आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनेल. कालचा या महाराष्ट्राचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा शब्दांचा करून शब्दाची रचना करून शब्दाचे इमले करून मोठा दाखवण्यात आले आहेत. वास्तविक पाहता या अर्थसंकल्पाला संकल्पामध्ये शेतकऱ्यांना न्याय नाही आहे, कामगारांना न्याय नाही आहे, दलितांना न्याय नाही, जे आमची सुशील बोरं शिकलेली आहेत त्यांच्या हाताला काम नाही. महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत दिवसेंदिवस दयनीय होत आहे. केंद्रात शासन त्यांचं आहे, राज्य शासन त्यांचं आहे. आज घ्यास जवळजवळ 1250 घरपोच मिळतो आहे. आज डिझेल वाढलं आहे, पेट्रोल वाढलं आहे, महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. शेतकऱ्याच्या शेती मालाला भाव नाही आहे. अशा परिस्थितीत सगळ्या जाती धर्मामध्ये विषमता दाखवणारा आणि प्रत्येक जात तू वेगळे असं दाखवणारा कालचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाच्या विरुद्ध महाराष्ट्रातली 12 कोटी जनता प्रचंड असंतोषामध्ये आहे. आज स्वप्नाचं गाजर आज या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला दाखवलेलं आहे. गाजर घेऊन या ठिकाणी शिवसेनेचे रस्ते उतरले आहोत. हे गाजर वाटप करणार आहोत. याच्या अगोदरच सुनासाच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी बघितलेलं आहे. कुठं तीर्थयात्रा सुलभ, कुठं या ठिकाणी अनेक महामंडळ काढलेले आहेत. अरे आहे ते मंडळ चालणं मुश्किल आहे. जनता महागाईनं ओरफळून जात आहे, उपाशी मरत आहेत, रेशन मिळत नाही, अशा अनेक समस्या. बीडी उद्योग पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. अशा असताना केवळ लोकांना येणाऱ्या निवडणुका समोर ठेवून त्यांनी सर्व आश्वासनं दिलेले आहेत. हे बजेट नाही आहे, हे जनतेचं या ठिकाणी ते कुवाप्रमाणे या ठिकाणी बजेट केलेलं आहे. या जनतेने या येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण लोकसभा असो, विधानसभा असो आणि आमच्या सर्व स्थानिक निवडणुका असो, हे जनतेने मिळून या भाजपाला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं हे बजेटचं निषेध आम्ही करत आहोत. माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.